पू पू पे पै पो पौ पम पहा. आता पुन्हा एकदा म्हणूया. प पा पी पी पू पू पे पै पो पौ पम पहा. आता पटापट बोलूया. प पा पी पी पू पू पे पै पो पौ पम पहा. पुढील अक्षर शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. डुग्गू टीव्हीचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास शेअर आणि लाईक करा.